आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. तिर्लोटकडे जाणाऱ्या पडेल हायस्कूल ते मतलीवाडी या रस्त्यादरम्यान खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.